साळांत पाटेच्या शाळांचो इशू घेवन पालकांनी आमदाराक गाठलो. शाळेंतल्यो एक एक गजाली जाग्यार घालूंक वळेरीच दिली. जाग्यार घालता म्हण आमदार उलयला. उर्वरित मागण्यांच्या संदर्भात आमदार महोदयांची भेट झाली त्या बातमीच्या अनुषंगाने. तर सकारात्मक चर्चा झाली. त्यांनी जे शैलेंद्र झिंगडे आहेत संचालक त्यांच्याशी वार्तालाप करून त्याच्यातल्या बऱ्याचशा मागण्या येत्या 2 ते 3 दिवसात पूर्ण होतील असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आमदारांनी. आमदार म्हणटा फायल मूव जाल्या. सँक्शन जाली काय शाळा जाग्यार पडटली. एक फायल आम्ही रिपेराक मूव केली आणि दुसरी फायल ही बिल्डिंग बाबा इज सेफ टू रिपेअर और ती डिमॉलिश करची म्हणून एनडीटी टेस्ट करपाक केली. एनडीटी टेस्ट पीडब्ल्यूडी डिपार्टमेंटान ऑलरेडी जीईसी कडे हे केला, उलयला, लेटर बरयला. जीईसीन म्हाका दिसता रिफ्यूज केला चेक करपाक. म्हणजे दे हॅव गिवन टू प्रायव्हेट पर्सन. प्रायव्हेट त्यांच्यानी पार्टी आसा त्यांच्यानी येऊन चेक केला. त्यांच्यानी आमकां अजून रिपोर्ट दिवना. सो तो रिपोर्ट येयल्यावर तर आम्ही डिसिजन घेतले. पण ताच्या पयलीं रिपेअराची जी फायल आसा ती मूव जाल्या. प्रुडंटा खातीर सिद्धार्थ कांबळी.